press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी करणार आहे अतिशय टेस्टी अशी मस्त क्रिस्पी लागणारी कुरकुरीत भेंडी। त्यासाठी लागणार साहित्य व कृती आपण आता बघून घ्यायची। माझी ही क्रिस्पी भेंडी तुम्हाला आवडली तर सर्वप्रथम माझा चॅनल सबस्क्राइब करा आणि हो रेसिपीला लाईक करायला विसरू नका। 250 ग्रॅम भेंडी धुवून स्वच्छ करून पुसून घेतले। 4 चमचे तांदळाचे पीठ, 4 चमचे बेसन पीठ, 1 ते 1.5 चमचा मी जिरे ओवा पूड घेतलेले। लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचे। इथे मी छोटे 2 चमचे लाल तिखट घेतलेले, धनेपूड घेतलेले 1 चमचा, मीठ घेतले चवीनुसार व छोटा 1.5 चमचा मी व्हिनेगर घेतलेले आहे आणि तळण्यासाठी तेल लागणार। आता ही भेंडी आपल्याला कापून घ्यायची। सर्वप्रथम भेंडीचे हे टोक आपल्याला काढून टाकायचे। हे साईडचे टोक काढायचे नाहीये। भेंडीचे असे मधोमध आपल्याला 2 भाग करायचे आणि हा जो मधला पार्ट आहे हा पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला। अशाच पद्धतीने सर्व भेंड्या आता आपल्याला करून घ्यायच्यात। सर्व भेंड्यांचे मधले बी काढून झालेत। तुम्ही यामध्ये सुद्धा 2 भाग करू शकता। हे जे बी आपण काढलेत हे फेकून न देता हे जे आमटी केली तर अतिशय सुंदर लागते। आपण आता हे साईडला काढून ठेवूया। आता इथे मी परत घेतले, तुम्ही ताट प्लेट काही घेतले तरी चालेल, फक्त भेंडी ही पूर्ण त्यात मावली पाहिजे। आता ही भेंडी पूर्ण अशा पद्धतीने आपण पांगून घ्यायचे। भेंडी छान क्रिस्पी होण्यासाठी पूर्ण भेंडीला मसाला लागणे हा खूप जरुरी। आता यामध्ये मी हे जे 1 ते 1.5 चमचा व्हिनेगर घेतले ते पूर्ण असं टाकून घेणार आहे पूर्ण भेंडीवर। त्यानंतर मी त्यात टाकणार आहे धनेपूड, त्यानंतर टाकणार आहे हे मीठ। आता आपल्याला हे सर्व ठिकाणी टाकून घ्यायचे। जरी साईडला तुम्हाला वाटले कुठं पडलेले नाही तर आपण मिक्स करताना ते त्यात जाणार आहे। आता आपण काय करायचं, हे जे आपण व्हिनेगर मीठ जिरेपूड इथे घातली हे पूर्ण आपण आता हे मिक्स करून घ्यायचे। व्हिनेगरमुळे भेंडी ओली होते आणि त्यामुळे मस्त असं छान क्रिस्पी चवही लागते आणि सर्व बाजूने मसाले लागले जातात। आता यामध्ये मी काय करणार आहे तर हे बेसन घेतलेले आहे 4 चमचे ते मी ह्यात पांगून असे टाकून घेणार आहे। त्यानंतर हे तांदळाचे पीठ 1 4 चमचे, त्यानंतर लाल तिखटची जर तुम्हाला ॲलर्जी असेल तर हातात ग्लोव्ज घालायला विसरू नका, कारण लाल तिखटने आग होते हाताची। आता हे मी असंच छान असं मिक्स करून घेणार आहे। आपले हे मिक्स आता झालेले। आता मी तेल तापायला ठेवणार आहे। तेल आपले चांगले गरम झाले की मगच आपल्याला त्यात भेंडी टाकायची आहे। तेल आता चांगले तापले, मी आता भेंडी त्यात टाकून घेणार आहे। जेवढी आपल्या तेलात मावेल तेवढी भेंडी टाकायची। माझं तेल अतिशय गरम झालेलं आहे। अशाच ह्याच्यामध्ये भेंडी टाकली तर भेंडी ही क्रिस्पी होते। आता आपण थोडंसं हलवून घेऊया। 2च मिनिटात आपली भेंडी अतिशय क्रिस्पी होणार आहे। ना आवडत्या भाज्यांपैकी एक मुलांना एक हे असतं की भेंडी खाताना खूप चिकट लागते। अशा प्रकारे जर आपण भेंडी केली तर आवडीनं ती भेंडी खाल्ली जाणार आहे। 2 मिनिटं झालेत, भेंडी आपली छान क्रिस्पी झाली। तुम्ही पाहू शकता भेंडीला रंगही अतिशय सुंदर आलाय। अशीच भेंडी आपल्याला याच रंगावर तळून काढायची। भेंडी आपली छान अशी क्रिस्पी तळून झाली, मस्त असं तिला रंगही आला आणि भेंडी आपली ही व्यवस्थित अशी आवाज येणे इतपत कुरकुरीत झालेली आहे।